नमस्कार. आज सहज एक मनात विचार आला की काय असते कविता, आणि मग मलाच एक उत्तर गवसलं की कवीच्या जगण्याची आस असते कविता, आणि ती पूर्ण झाली की भरभरून आनंद देणारा भास असते कविता. कवी दुर्गेश सोनार म्हणतात की कवितेने इतकं द्यावं की भरून जावी झोळी, आणि मागे उराव्यात फक्त कवितेतील ओळी. अशी ही कविता असते. ती कधी शब्दांनी बहरलेली असते, नटलेली असते, सजलेली असते. अशीच एक कविता आपल्या शब्दांनी नटलेली आहे कवी इंजिनियर शिवाजी चाळक यांनी. त्यांच्या कवितेचं मूळ शीर्षकच मुळात कविता ही आहे. मूळ कविता इंजिनियर शिवाजी चाळक यांची. अभिवाचन कीर्ती काळमेघ बनकर. लपेटलेल्या शालीमधील उबदार स्पर्श असते कविता. लपेटलेल्या शालीमधील उबदार स्पर्श असते कविता. स्वतःचे दुःख लपविणाऱ्या विदूषकाचे हास्य असते कविता. लपेटलेल्या शालीमधील उबदार स्पर्श असते कविता. स्वतःचे दुःख लपविणाऱ्या विदूषकाचे हास्य असते कविता. भविष्याचा वेध घेणाऱ्या धुरीणांची दृष्टी असते कविता. भविष्याचा वेध घेणाऱ्या धुरीणांची दृष्टी असते कविता. माळावर बाग फुलविणाऱ्या माळ्याची सृष्टी असते कविता. सोसलेल्या क्षणाक्षणांची साक्षीदार असते कविता. सोसलेल्या क्षणाक्षणांची साक्षीदार असते कविता. अन्यायीच्या माथ्यावरील प्रहार असते कविता. गंडस्थळ फोडणाऱ्या सिंहाचा छावा असते कविता. गंडस्थळ फोडणाऱ्या सिंहाचा छावा असते कविता. बाळासाठी हिरकणीने केलेला धावा असते कविता. व्याकुळ जमिनीला पडलेली भेग असते कविता. व्याकुळ जमिनीला पडलेली भेग असते कविता. आपल्याच मस्तीत जगणाऱ्यांची जग असते कविता. व्याकुळ जमिनीला पडलेली भेग असते कविता. आपल्याच मस्तीत जगणाऱ्यांचे जग असते कविता. अंतरीच्या वेदनेचे गीत असते कविता. अंतरीच्या वेदनेचे गीत असते कविता. वंचितांच्या चेहऱ्यावरील स्मित असते कविता. प्रसव काळाच्या वेदनेची परिपूर्ती असते कविता. प्रसव काळाच्या वेदनेची परिपूर्ती असते कविता. घाव सोसलेल्या पाषाणातील कोरी मूर्ती असते कविता. प्रसव काळाच्या वेदनेची परिपूर्ती असते कविता. घाव सोसलेल्या पाषाणातील कोरी मूर्ती असते कविता. ऐकायची नसते कविता. ऐकायची नसते कविता. साठवायची असते कविता. ऐकायची नसते कविता. साठवायची असते कविता. सांगायची नसते कविता. सांगायची नसते कविता. जगायची असते कविता. जगायची असते.